नमस्कार मंडळी, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण 3 प्रकारचे थंडगार असं मिल्कशेक कसे बनवायचे ते बघतोय. सगळ्यात आधी आपण बनवतोय तो रोज मिल्कशेक. तर त्यासाठी इथे 7 ते 8 माझ्याकडे बदाम आहेत, बदामाचे तुकडे. बदामच्या ठिकाणी अक्रोड घेतलं तरी चालेल. मिल्कशेकला थोडा थिकनेस येण्यासाठी, दाटसर होण्यासाठी आणि त्याचबरोबर थोडीशी त्यामध्ये न्यूट्रिशनल व्हॅल्यू ॲड होते म्हणून मग इथे मी बदाम घेतलेत. आणि आता हे आधी मिक्सरमध्ये याची पूड करून घेऊयात. आता ही पूड अशी व्यवस्थित करून झाली. तुम्हाला हवं तर तुम्ही बदाम ब्लँच करून पण घेऊ शकता, त्याची टरफलं काढून. रात्रभर बदाम भिजवून ठेव, त्याचं वरचं टरफल काढायचं आणि मग वाटलं तरी चालेल, पण मी नाही तसं करत. आता यामध्ये 1 चमचा गुलकंद, त्याचबरोबर 2 चमचे रोज सिरप, आणि 1 कपभर दूध. साईसकट दूध घेतलं तरी चालेल. ऑलरेडी खूप सुंदर दिसतंय. रोज सिरपमध्ये साखर असते, त्याचबरोबर गुलकंदामध्ये पण असते, त्यामुळे ॲडिशनल साखर वापरायची गरज नाही. रोज सिरप घरी कसं बनवायचं याची रेसिपी मी गेल्या वर्षी दाखवली आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अपडेट करते. आता हे पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. तुम्ही बघू शकाल रंग खूप सुरेख आला. आपण एक काढून बघूयात. तुम्ही बघू शकाल यामध्ये आईस्क्रीम क्रीम काहीच नाही वापरलं तरी खूप छान असा दाटसर हा शेक होतो. मस्त. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी अमेझॉनवरून मसाले ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे आणि कुठून ऑर्डर करायच्या दोन्हीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. मसाले ऑर्डर केल्यावर ऑर्डर नंबर कमेंटमध्ये कळवा किंवा मग madhurajrecipe@gmail.com वर पाठवा. 3 लकी विनर्स निवडण्यात येतील आणि त्यांना मधुराज रेसिपीचं पुस्तक, एक सिक्रेट भेटवस्तू आणि सिक्रेट मसाला पाठवण्यात येईल. रोज मिल्कशेक झालेला आहे. आता पुढचा आहे तो चॉकलेट मिल्कशेक. चॉकलेटची गरज नाही हा मिल्कशेक करण्यासाठी, तर इथे मी 3 ओरिओ कुकीज घेते चॉकलेट फ्लेवरच्या. यामध्ये घालायच्या. बरं, इथे जर ओरिओ नसेल तर बोर्बन चालेल किंवा कुठलंही चॉकलेट कुकी चालेल, ते तुम्ही इथे घेऊ शकता. तुम्हाला कितपत थिक हवं आहे त्या प्रमाणात किंवा अंदाजात. आता पुन्हा एकदा हे क्रश करून घ्यायचं आणि मग यामध्ये आपण दूध घालूया. ओरियाचा व्यवस्थित भुगा झाला आणि आता यामध्ये दूध घालायचं, मिक्स करायचं, झाकण लावायचं आणि हे पुन्हा आता मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. मस्त, आपलं चॉकलेट मिल्कशेक पण बनवून तयार आहे. हो, मस्त. जबरदस्त. आणि आता पुढचा सगळ्यांच्या आवडीचा उन्हाळा आहे, मँगो शेक झालाच पाहिजे. तर इथे मी 1 आंब्याच्या फोडी घेतल्या आहेत, साल काढून त्याच्या अशा फोडी करून घ्यायच्या. पल्प असेल तरी चालेल. यामध्ये 2 चमचे साखर. आंबा कितपत गोडीला कमी जास्त आहे त्या प्रमाणात तुम्ही साखर वापरू शकता. आणि आता याची सगळ्यात आधी प्युरी करून घेऊया. प्युरी झालेली आहे. आता अर्थातच यामध्ये दूध घालायचं. झाकण लावायचं. परफेक्ट.
चला तर मग आपला मँगो मिल्कशेक पण बनवून तयार आहे. खूप छान दाटसर होतो हा पण शेक. चला तर मग हे मस्त असे यमी 3 मिल्कशेक बनवून तयार आहेत. खूप झटपट होतात आणि तितकेच पौष्टिकही आहेत. रोज चॉकलेट आणि मँगो, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, मुलांना सारखं काही ना काही खायला प्यायला लागत असतं, तर हे परफेक्ट असं स्नॅक होऊ शकतं लहान मुलांसाठी संध्याकाळच्या वेळेत, दुपारच्या वेळेसाठी किंवा रात्री झोपायच्या आधी पण मस्त असा मिल्कशेक पिऊन तुम्ही झोपू शकता. तर ही रेसिपी आवडली असेल तर लिंक कॉपी करून तुम्ही व्हॉट्सॲपला मित्रमैत्रिणीवर शेअर करू शकता. त्याचबरोबर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.